पर्यंत सौंदर्य सगळं तिथं खाली करण्याचं बनवलं. हाय आय अभी अभिमन्यू अर्जुन पंडित, the CEO of Subhadra Group of Companies. बोर्ड ऑफ डायरेक्टर मीटिंग नंतर लंडन गेलो. पोटाच्या जेवला गेलो. काही माशी प्रॉब्लेम झाला. राहिलो पळतो असा. तोपर्यंत टाइमपास करा म्हणलं सुंदर शोनात आहे. अँड यू? हा बघितला. ह्या गावात सध्या जेला भारी कामा गेला. खरं बोर येऊ लागली. लक्ष्मण मन अशांत शिरे. लक्ष्मण ह्या गार्डनात सृष्टीचे सौंदर्य अनुभव करते असे. पवित्रा त्यांना तू सांगते तुझे मन अशांत कारण केलंय. हा व्यक्ती मनापासून प्रेम करते असे आणि त्याचा लग्न जाऊन निर्णय केला हवा. एक वेळा त्यांनी मगन प्रेमात तिरस्कार केला. मगन मरण निश्चित. हे तुमचे लक्षात आहे? पवित्रा एकट्यान प्रेम केलं ना त्यांनी तू प्रेम करू जाय ने आणि तुझे सुंदर अप्सरा नाव मुक्त बरंच मूर्त तो करो कोण म्हणून सांगतो मला तू काय काही काही कर हा प्रयत्न कर सांग त्यावेळी कोणता हिरो तो हिरो आणि कोण पवित्रा किती सांगते असतो अंगासाठी तुम्ही माणसाची अप्सरा तिरस्कार करतात खरं बोलतात आता सांगा मला प्रेम करतात की खरं सांगी मला मका बी तुम्हाला चलो आज पोचायला लागलो बटा तुम्हाला प्रेमात बसायला लागला ना प्रेम करत तुम्हाला त्याच्याबद्दल चौकश करू शकतो की त्या हा म्हणतात हा एक गरीब सैनिक पण थोडी तिने सांगू शकत प्रेम हे पण पवित्रा तुझे पूर्ण जीवनाबद्दल या चरित्राबद्दल चौकशी काही गरज मागणार हा तुका आवडला तुम्हाला आवडला दॅट्स ऑल आय लव्ह यू तुझे जाना
Ya